विद्यार्थी मित्रांनो, एसवाय बीकॉम या वर्गातील व्यावसायिक अर्थशास्त्र समग्रलक्षी या विषयाचं आज आपण पहिलं प्रकरण सुरू करणार आहोत. प्रकरणाचं नाव आहे समग्रलक्षी अर्थशास्त्राची ओळख. या प्रकरणातला पहिला मुद्दा आज आपण घेणार आहोत, समग्रलक्षी अर्थशास्त्राचा अर्थ आणि समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या व्याख्या. समग्रलक्षी अर्थशास्त्राची ओळख अभ्यासताना अगदी प्राचीन काळापासून व्यापारवाद्यांच्या विचारप्रणालीपासून समग्रलक्षी अर्थशास्त्राची विश्लेषण पद्धतीचा वापर केला जात होता. परंतु खऱ्या अर्थाने समग्रलक्षी अर्थशास्त्रीय विवेचन पद्धतीचा विकास आणि प्रचार प्राध्यापक जे एम केन्स यांनी जागतिक महामंदीनंतर केलेला आहे. म्हणजे 1933 नंतरच्या काळामध्ये समग्रलक्षी अर्थशास्त्रीय विचारप्रणालीचा विचार करण्यात आलेला आहे. इसवीसन 1933 ऑस्लो विद्यापीठाचे प्राध्यापक रॅग्नर फ्रिश यांनी प्रथम अर्थशास्त्राच्या अभ्यास विषयाची दोन स्वतंत्र विभागामध्ये विभागणी केलेली आहे. त्यातील पहिला विषय आहे सूक्ष्म अर्थशास्त्र, त्याला आपण मायक्रो इकॉनॉमिक्स असं म्हणतो. आणि दुसरा अभ्यास विषय आहे समग्रलक्षी अर्थशास्त्र, त्याला आपण काय म्हणतो, मॅक्रो इकॉनॉमिक्स असं म्हणतो. तर सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रामध्ये आपण एकाचा, वैयक्तिकाचा, विशिष्टाचा, व्यक्तिगत पातळीवरती अभ्यास करतो. तर समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये आपण एकूणाचा, बेरजेचा, सरासरीचा आणि समुच्चयाचा, संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या पातळीवरती अभ्यास करतो. तर समग्रलक्षी अर्थशास्त्राला इंग्रजीमध्ये मॅक्रो इकॉनॉमिक्स असं संबोधलं जातं. मॅक्रो या इंग्रजी शब्दाची उत्पत्ती मॅक्रोज MAKROS या ग्रीक शब्दापासून झालेली आहे. आणि मॅक्रोज या ग्रीक शब्दाचा इंग्रजीमध्ये शब्दशः अर्थ आहे तो लार्ज किंवा ॲग्रिगेट असा होतो. आणि मराठीमध्ये मोठा किंवा समुच्चय असा होतो. आणि म्हणून अगदी थोडक्यात समग्रलक्षी अर्थशास्त्र म्हणजे मोठ्या समुच्चयाचा केला जाणारा अर्थव्यवस्थेच्या पातळीवरील अभ्यास. म्हणजेच समग्रलक्षी अर्थशास्त्र होय असं आपल्याला ढोबळ मानाने समग्रलक्षी अर्थशास्त्राचा अर्थ आपल्याला सांगता येईल. समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये आपण एकूणाचा अभ्यास करतो, बेरजेचा अभ्यास करतो, सरासरीचा अभ्यास करतो, समुच्चयाचा अभ्यास करतो. आपण उदाहरणार्थ एकूण रोजगार, एकूण बचत, एकूण गुंतवणूक, राष्ट्रीय उत्पन्न, सरासरी किंमत पातळी, एकूण मागणी, एकूण पुरवठा. त्याचबरोबर समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये आपण जेव्हा संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करतो तेव्हा संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या पातळीवरती ज्या समग्रलक्षी चलांचा विचार केला जातो तर त्या चलांचा अभ्याससुद्धा समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये समाविष्ट असतो. उदाहरणार्थ बेकारी, चलनवाढ, एकूण देशांतर्गत उत्पादन, तसंच राष्ट्राच्या पातळीवरती ज्या काही समस्या निर्माण होतात, दारिद्र्य, बेकारी, मागासलेपणा, आर्थिक विषमता, व्यवहार तोलातील असमतोल, विनिमय दर अस्थैर्य, या समस्यांचा सुद्धा अभ्यास आपण समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये करतो. आणि म्हणून समग्रलक्षी अर्थशास्त्र हे व्यापक शास्त्र आहे ज्यामध्ये संपूर्ण समाजाचा, राष्ट्राचा, नवे नवे तर जग, संपूर्ण जगाचा अभ्यास समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या अभ्यासामध्ये समाविष्ट होतो असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या वर्तवणुकीचा आणि कामगिरीचा अभ्यास करणारी अर्थशास्त्राची शाखा म्हणजे समग्रलक्षी अर्थशास्त्र होय. संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या वर्तणुकीचा आणि कामगिरीचा अभ्यास करणारी अर्थशास्त्राची शाखा म्हणजेच समग्रलक्षी अर्थशास्त्र होय. आता समग्रलक्षी अर्थशास्त्र म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्यासाठी आपल्याला समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या काही प्रमुख व्याख्या अभ्यासणं गरजेचं आहे. तर समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या प्रमुख व्याख्यांमध्ये आज आपण समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या 4 व्याख्या अभ्यासणार आहोत. तर त्यातली पहिली व्याख्या आहे प्राध्यापक जे एल हॅन्सन यांनी दिलेली व्याख्या आहे. एकूण रोजगार, एकूण बचत, एकूण गुंतवणूक,
राष्ट्रीय उत्पन्न यासारख्या मोठ्या समुच्चयांचा आणि समुच्चयातील परस्पर संबंधाचा अभ्यास करणारी अर्थशास्त्राची जी शाखा आहे त्या शाखेला आपण समग्रलक्षी अर्थशास्त्र असं म्हणतो. म्हणजे हॅन्सन या अर्थशास्त्रज्ञाच्या मते समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये आपण कशाचा अभ्यास करतो, समुच्चयांचा अभ्यास करतो. जसं एकूण रोजगार, एकूण बचत, एकूण गुंतवणूक, राष्ट्रीय उत्पन्न फक्त समुच्चयांचा अभ्यास करत नाही तर त्या समुच्चयातील परस्पर संबंधाचा सुद्धा अभ्यास समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये केला जातो. त्याच्यानंतर दुसरी व्याख्या समग्रलक्षी अर्थशास्त्राची जी प्राध्यापक आर जी डी ॲलन यांनी दिलेली आहे. विस्तृत स्थूल आर्थिक समुच्चयातील परस्पर संबंधाचा अभ्यास करणारी अर्थशास्त्राची शाखा. म्हणजे देशाच्या पातळीवरती जे काही समुच्चय आहेत, विस्तृत स्वरूपाचे समुच्चय आहेत, त्या समुच्चयातील परस्पर संबंधाचा अभ्यास करणारी जी अर्थशास्त्राची शाखा आहे त्या शाखेला ॲलन यांनी समग्रलक्षी अर्थशास्त्र असं संबोधलेलं आहे. तिसरी व्याख्या प्राध्यापक के ई बोल्डिंग यांनी दिलेली व्याख्या आहे. तिसरी व्याख्या प्राध्यापक के ई बोल्डिंग यांनी दिलेली व्याख्या आहे. त्यांनी ही व्याख्या करताना सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रापेक्षा समग्रलक्षी अर्थशास्त्र कसं वेगळं आहे हे स्पष्ट केलेलं आहे. आणि मग सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रात कशाचा अभ्यास केला जातो, समग्रलक्षी अर्थशास्त्रात कशाचा अभ्यास केला जातो याची तुलना या व्याख्येद्वारे केलेली आहे. तर प्राध्यापक के ई बोल्डिंग यांच्या मते समग्रलक्षी अर्थशास्त्र म्हणजे अशी अर्थशास्त्राची शाखा की ज्या शाखेमध्ये वैयक्तिक परिमाणाऐवजी वैयक्तिक परिमाणांच्या बेरजेचा म्हणजे समुच्चयाचा अभ्यास केला जातो. जसे वैयक्तिक उत्पन्नाऐवजी राष्ट्रीय उत्पन्न, एका वस्तूच्या किमतीऐवजी सर्वसाधारण किंमत पातळी, एका वस्तूच्या उत्पादनाऐवजी एकूण राष्ट्रीय उत्पादन, अशा पद्धतीने प्राध्यापक के ई बोल्डिंग यांनी समग्रलक्षी अर्थशास्त्राची व्याख्या करताना सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रामध्ये जो अभ्यास केला जातो तो एकाच्या पातळीवरती, वैयक्तिकेच्या पातळीवरती किंवा विशिष्टाच्या पातळीवरती केला जातो, तर समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये जो आपण अभ्यास करतो तो एकूणाच्या पातळीवरती करतो, सरासरीच्या पातळीवरती करतो, समुच्चयाच्या पातळीवरती करतो असं स्पष्टीकरण केलेलं आहे. तर शेवटची व्याख्या एडवर्ड शापिरो यांनी दिलेली व्याख्या आहे. तर अतिशय सोपी एका वाक्यात दिलेली व्याख्या आहे. संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीचा अभ्यास करणारी अर्थशास्त्राची शाखा. संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीचा अभ्यास करणारी अर्थशास्त्राची शाखा म्हणजेच समग्रलक्षी अर्थशास्त्र होय. समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या या चार व्याख्यांवरून आपल्याला समग्रलक्षी अर्थशास्त्राची काही प्रमुख वैशिष्ट्य थोडक्यामध्ये सांगता येतील. तर अगदी थोडक्यामध्ये आपण समग्रलक्षी अर्थशास्त्राची वैशिष्ट्य पाहणार आहोत. तर त्यातलं पहिलं वैशिष्ट्य समग्रलक्षी अर्थशास्त्राचं एकूणाचा किंवा समग्राचा अभ्यास. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये आपण एकाचा, वैयक्तिकाचा, विशिष्टाचा व्यक्तिगत पातळीवरती अभ्यास करतो. परंतु समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये मात्र आपण कशाचा अभ्यास करतो, एकूणाचा अभ्यास करतो, बेरजेचा अभ्यास करतो, सरासरीचा अभ्यास करतो, समुच्चयाचा अभ्यास करतो आणि तो संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या पातळीवरती करतो. आणि म्हणून समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये आपण एकाचा किंवा वैयक्तिकाचा अभ्यास करत नाही तर एकूणाचा किंवा समग्राचा अभ्यास करतो. तर हे पहिलं वैशिष्ट्य आपल्याला समग्रलक्षी अर्थशास्त्राचं सांगता येईल. त्याच्यानंतर वैशिष्ट्य क्रमांक दोन, समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये अभ्यासाचं जे परिमाण असतं ते संपूर्ण अर्थव्यवस्था असतं. उदाहरणार्थ सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रामध्ये आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा विशिष्ट कुटुंब, विशिष्ट उद्योग संस्था, वैयक्तिक किंमत, वेतन, नफा, विशिष्ट उद्योगधंदे किंवा विशिष्ट वस्तूचा आपण अभ्यास करतो. म्हणजे सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रामध्ये अभ्यासाचं जे परिमाण असतं ते विशिष्ट, वैयक्तिक किंवा एक असतं. परंतु समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये जेव्हा आपण संपूर्ण समाजाचा किंवा राष्ट्राच्या पातळीवरती, देशाच्या पातळीवरती अभ्यास करतो, उदाहरणार्थ राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये आपण वैयक्तिक उत्पन्नाचा अभ्यास त्याच्यामध्ये अंतर्भूत असतो परंतु व्यक्तिगत उत्पन्नाचा अभ्यास करण्याऐवजी समग्रलक्षी अर्थशास्त्र राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास करतं. एकूण मागणी, एका वस्तूच्या मागणीचा अभ्यास करण्याऐवजी समग्रलक्षी अर्थशास्त्र देशाच्या पातळीवरती असणाऱ्या एकूण मागणीचा अभ्यास करतं. म्हणजे
समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये अभ्यासाचं जे परिमाण असतं ते एखादा विशिष्ट भाग, एखादा विशिष्ट क्षेत्र किंवा एखादा विशिष्ट प्रदेश नसतो, तर संपूर्ण अर्थव्यवस्था हे समग्र लक्ष्य अर्थशास्त्राच्या अभ्यासाचं परिमाण असतं असं आपल्याला म्हणता येईल. तिसरं वैशिष्ट्य, समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये आपण समुच्चयात्मक अभ्यास करतो, म्हणजे समुच्चयाच्या पातळीवरती जे विविध घटक आहेत त्या घटकांचा परस्पराशी असणारा निकटचा संबंध, त्यांच्यामध्ये असणारे परस्पर संबंध, त्यांच्यामध्ये असणारं परस्परावलंबन यांचा आपण अभ्यास करतो. म्हणजे समग्र लक्ष्य अर्थशास्त्राच्या अभ्यासामध्ये कुठल्याही एका वैयक्तिक घटकाचा व्यक्तिगत पातळीवरती अभ्यास केला जात नाही, तर अर्थव्यवस्थेच्या पातळीवरती जे विविध घटक आहे त्यांचे जे अंतर्गत संबंध आहेत त्या अंतर्गत संबंधाचा संपूर्ण राष्ट्राच्या पातळीवरती समुच्चयात्मक पद्धतीने आपण अभ्यास करतो. त्याच्यानंतर चौथा मुद्दा, समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये आपण तुलनात्मक अभ्यास करतो. तुलनात्मक अभ्यास म्हणजे एखाद्या समग्र लक्ष्य चलामध्ये बदल झाला तर त्या बदलाच्या अनुषंगाने इतर चलांमध्ये कशा प्रकारचे बदल होतील याचा अभ्यास समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणजे सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्राचा अभ्यास करताना आपण स्वावलंबन किंवा स्वयंपूर्णता हा घटक विचारात घेतला होता आणि प्रत्येक घटकाचा आपण स्वतंत्रपणे अभ्यास करत होतो. परंतु समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये एक चल हे दुसऱ्या चलावरती अवलंबून असतं आणि एका चलातील बदलाच्या अनुषंगाने दुसऱ्या चलांमध्ये बदल घडून येतात आणि म्हणून एका चलात बदल झाल्यास तुलनात्मकदृष्ट्या इतर चलनामध्ये कोणत्या दिशेने बदल होतील याचा अभ्यास समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये केला जातो. त्याच्यानंतर पाचवं वैशिष्ट्य, समग्र लक्ष्य अर्थशास्त्राचा मुख्य जो अभ्यास विषय आहे तो उत्पन्न आहे. म्हणजे समग्र लक्ष्य अर्थशास्त्राच्या अभ्यासाच्या केंद्रस्थानी उत्पन्न आहे. सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्राचा जर आपण अभ्यास केला तर सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्राच्या केंद्रस्थानी किंमत प्रणाली असते, तर समग्र लक्ष्य अर्थशास्त्राच्या अभ्यासाच्या केंद्रस्थानी उत्पन्न प्रणाली असते आणि म्हणून समग्र लक्ष्य अर्थशास्त्राला उत्पन्न व रोजगाराचं अर्थशास्त्र किंवा उत्पन्नाचं विश्लेषण करणारं अर्थशास्त्र याही नावाने संबोधलं जातं. कारण समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये उत्पन्नात जर बदल झाला तर त्या बदलाच्या अनुषंगाने खर्चामध्ये बदल होतो, मागणीमध्ये बदल होतो, किमतीमध्ये बदल होतो, पुरवठ्यामध्ये बदल होतो, उत्पन्नामध्ये बदल होतो, उत्पादनामध्ये बदल होतो आणि रोजगारामध्ये बदल होतो आणि म्हणून समग्र लक्ष्य अर्थशास्त्राच्या अभ्यासाचा केंद्रबिंदू हा उत्पन्न आहे. पुढचं सहावं वैशिष्ट्य, समग्र लक्ष्य अर्थशास्त्र हे अलीकडच्या काळात म्हणजे जागतिक महामंदीच्या नंतरच्या काळामध्ये विकसित झालेलं असल्यामुळं सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्रामध्ये विविध सिद्धांताचं किंवा संकल्पनांचं विश्लेषण करताना इतर परिस्थिती कायम असताना विचारात घेऊन सिद्धांताचं विश्लेषण केलं जातं. म्हणजे सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्राचा अभ्यासामध्ये स्थिर घटकांच्या अभ्यासाला जास्त महत्त्व दिलं जातं, परंतु समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये आजचं जे बदलतं युग आहे या बदलत्या युगामध्ये जे काही अर्थव्यवस्थेच्या पातळीवरती बदल होतात ते बदल घडून आणणारे जे घटक आहेत त्यांना गतिमान घटक असं म्हटलं जातं आणि म्हणून समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये स्थिर घटकांच्या अभ्यासाबरोबरच गतिमान घटकांच्या अभ्यासालाही विशेष महत्त्व प्राप्त होतं असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर वैशिष्ट्य क्रमांक 7, समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये वास्तव आणि चलनी घटकांचा अभ्यास केला जातो. वास्तव घटक हे वस्तुगत स्वरूपाचे असतात, या घटकांवरती सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्राने जास्त लक्ष केंद्रित केलं होतं, परंतु आजचं जग हे चलनी अर्थव्यवस्थेचं जग आहे आणि सर्वच जे व्यवहार आहेत, खरेदी विक्रीचे व्यवहार असतील, मागणी पुरवठा असेल, तो पैशाच्या स्वरूपामध्ये व्यक्त केला जातो आणि म्हणून समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये वास्तव घटकांचा आणि चलनी घटकांचा अभ्यास केला जातो. समग्र लक्ष्य अर्थशास्त्राच्या अभ्यासामध्ये वास्तव घटकांच्या तुलनेमध्ये चलनी घटकांच्या अभ्यासावरती जास्त लक्ष केंद्रित केलं जातं असं आपल्याला म्हणता येईल. आणि आता शेवटचं वैशिष्ट्य, समग्र लक्ष्य अर्थशास्त्र हे धोरणाभिमुख आहे. सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्रामध्ये सरकारच्या हस्तक्षेपाला विशेष असं स्थान नव्हतं, सरकारने फक्त दोनच कार्य करावी असं त्यांचं म्हणणं होतं, परकीय आक्रमणापासून देशाचं रक्षण करणं आणि देशांतर्गत शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित करणं, या पलीकडं सरकारने कुठल्याही प्रकारचं कार्य करू नये असं समर्थन सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्रामध्ये करण्यात आलं होतं. परंतु जागतिक मंदीमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली, बेकारीची परिस्थिती, आर्थिक अस्थैर्याची परिस्थिती, आणि ती परिस्थिती जर सोडवायची असेल तर सरकारला बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही, सरकारला आर्थिक व्यवहारामध्ये
सक्रिय असा हस्तक्षेप करावा लागेल आणि परिस्थितीवरती नियंत्रण ठेवावं लागेल. बेकारी दूर करण्यासाठी, दारिद्र्य दूर करण्यासाठी, आर्थिक विषमता दूर करण्यासाठी, आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी, चक्रीय चढ उतार दूर करण्यासाठी विविध प्रकारची धोरणं ठरवावे लागतील. आणि त्या धोरणाच्या माध्यमातून संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या पातळीवरती जे काही मूलभूत प्रश्न किंवा ज्या काही समस्या निर्माण झालेल्या आहेत त्यांची सोडवणूक करण्यासाठी समग्रलक्षी अर्थशास्त्राला पुढाकार घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये केवळ सिद्धांत, तत्व, संकल्पना यांचाच अभ्यास केला जात नाही, तर देशाच्या पातळीवरती जे प्रश्न निर्माण होतात, ज्या समस्या निर्माण होतात, त्या समस्यांची सोडवणूक करण्यासाठी आणि समाजाच्या हितासाठी कल्याणकारी योजना राबवण्यासाठी सरकारभिमुख धोरणं ठरवली जातात. मग त्या धोरणामध्ये रिझर्व्ह बँकेच्या मदतीने ठरवलं जाणारं चलनविषयक धोरण असेल, राजकोषीय धोरण असेल, आंतरराष्ट्रीय व्यापार विषयक धोरण असेल, तर यांचा अंतर्भाव होतो. तर अशा पद्धतीने आज आपण पहिल्या प्रकरणातील समग्रलक्षी अर्थशास्त्राची ओळख, या प्रकरणातील जो पहिला मुद्दा आहे 1.1 या मुद्द्यामध्ये समग्रलक्षी अर्थशास्त्राचा अर्थ आणि समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या व्याख्या या मुद्द्याचं सविस्तर विवेचन आपण केलेलं आहे. नंतरच्या तासाला आपण समग्रलक्षी अर्थशास्त्राचं स्वरूप हा जो या प्रकरणातला दुसरा मुद्दा आहे त्या मुद्द्याचं विवेचन आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीने आज आपण समग्रलक्षी अर्थशास्त्राची ओळख या पहिल्या प्रकरणातील जो पहिला मूलभूत मुद्दा आहे, कारण समग्रलक्षी अर्थशास्त्राची सुरुवात ही समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या अर्थापासून आणि व्याख्येपासून होते, तर हा जो प्रारंभीचा मुद्दा आहे त्या मुद्द्याची आज आपण चर्चा केलेली आहे. ही चर्चा करताना आपण समग्रलक्षी अर्थशास्त्राची उत्पत्ती कशी झाली, समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये कुठल्या कुठल्या समुच्चयांचा, एकूणाचा, बेरजेचा अभ्यास करतो, समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या ज्या चार प्रमुख व्याख्या होत्या त्याचं विवेचन आपण केलेलं आहे, आणि त्या व्याख्येच्या आधारे समग्रलक्षी अर्थशास्त्राची एकूण 8 वैशिष्ट्यांची चर्चा आपण केलेली आहे. थँक्यू.